बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जिल्हा परिषद निवडणूक ह्या मिनी विधानसभा म्हणून पाहिलं जातं. ग्रामीण भागातली निवडणूक आहे. तुम्ही या भागातले आमदार आहात, कशा प्रकारे इथला विकास झाला? कारण ठाकरे शिवसेनेने देखील कुडामध्ये जोर लावला पाहायला मिळतोय. कशी निवडणूक राहील? बघा, उबाटा गटाकडे तसे काही उमेदवार पण त्यांना सापडलेले नाहीत. धरून पकडून त्यांनी उमेदवार उभे केले, जबरदस्तीने उमेदवार उभे केले. आता ते उमेदवारच काही प्रमाणामध्ये माजी आमदाराला आणि उबाटाच्या नेत्यांना शिव्या घालतायत. ही परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. लोकांनी ठरवलंय की आपण विकासाच्या बाजूने उभं राहावं, कुठेही त्याच्यामध्ये चूक होता कामा नाही. कारण का ह्यांच्याकडे उबाटाकडे द्यायला काहीच नाही. ते फक्त टीका करू शकतात, वातावरण गढूळ करायचा प्रयत्न करू शकतात. त्या पलीकडे उबाटा जो काही गट आहे इकडचा, सिंधुदुर्गाचं जे युनिट आहे ते अतिशय रिकामटेकडे युनिट आहे. त्यांच्याकडे काम राहिलेलं नाही. रोज कुठे ना कुठेतरी तुमच्या माध्यमातून टीका करायची, गावात जाऊन वातावरण गढूळ करायचं, कुठला तरी एक टपोरी गावात पकडायचा, त्याच्या माध्यमातून वातावरण खराब करायचं. त्या पलीकडे ह्या लोकांकडे, उबाटा गटाकडे काय राहिलेलं नाही. आम्ही त्यांची एवढी दखल घेत सुद्धा नाही. आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत. आम्ही काय देणार आहे ते आम्ही लोकांना सांगतोय. आता पण तुम्ही मनोगत ऐकलं असेल, मी काय देणार आहे एवढंच सांगितलं. मी कोणावरही टीका केलेली नाही. म्हणून त्यांना टीका करत राहू दे. ते जेवढे टीका करतील आम्हाला त्यांचा फायदाच होईल. जिल्हा परिषदेच्या 8 उमेदवार बिनविरोध झाल्यात, तर पंचायत समिती देखील 18 ते 19 उमेदवार बिनविरोध झाल्यात. कसं बघता, एकतर्फी विजय होईल? बघा, तुम्हाला आता मी सांगतो, मी जसं ह्या प्रतिक्रियेमध्ये उत्तर दिलं होतं की ह्यांना उमेदवार सापडलेले नाहीत. आता पण जे उमेदवार आहेत ते धरून पकडून उभे केलेत. उबाटावर निष्ठा नाही. कुठेतरी तिकीट मिळालं नाही म्हणून काही लोक इकडची तिकडे गेली. काही नवीन लोकांना तिकडे तिकीट देण्यासाठी तिकडे बोलवलं. त्यांची इच्छा नसताना पण अनेक लोकांना तिकीट दिलेली आहे. तर बिनविरोध झाल्या. काही ठिकाणी त्यांना माहीतच नव्हतं की उमेदवारी आपल्याला दिली आहे म्हणून. दुसऱ्या बाजूने आता जे उमेदवार उभे आहेत ते मनाने उबाटाचे नाहीच आहेत. तुम्ही बघा उद्या काय होतं. ते निवडणूक संपली की ते राहणार सुद्धा नाहीत. ते निवडून येणार नाहीत ते सोडून द्या. 50च्या 50 आणि 100च्या 100 पंचायत समिती आमच्याच येणार. त्याच्यामध्ये कुठेही आमचं टार्गेट आहे. लोकांनी विश्वास आणि आशीर्वाद आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, कुठेही त्यांना स्थान नाही. यांचे सगळे उमेदवार आपटणार. आणि जे आता उमेदवार आहेत ते जर उद्या आमच्या पक्षात दिसले तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायचं काय कारण नाही. प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आता आपण पाहतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतील. आता दौरा कसं झालाय, अजितदादांची जे काय निधन झालं त्यानंतर सगळेच दौरे कॅन्सल झाले. मुख्यमंत्री साहेबांचा पण दौरा होता, शिंदे साहेबांचा पण दौरा होता, पण अजितदादांच्या ह्याच्यामुळे, बातमीमुळे हे सगळे विषय पुढे ढकलले किंवा कॅन्सल झाले. आता पुढचा नियोजित दौरा कसा असेल तो आम्हाला आता जेव्हा मिळेल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू. एक प्रश्न फक्त, नेरूरमध्ये काल उबाटाला खिंडार पडली, तुमच्या प्रवेश झाला सरपंच पद. आता तिच्या ठिकाणी बॅनर लावण्यात आले आहेत. 10 खोके अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आले. कसं बघताय? कोणी लावले? मनसेने लावले. कोणाला सांग, म्हणजे काय त्याच्यामध्ये हे काय प्रतिक्रिया दिली आहे का त्यांनी? कोणाबद्दल? बॅनर लावलं, उद्या तुमचाही मी बॅनर लावू शकतो, म्हणजे वाढदिवसाचा. बॅनरला काय अर्थ काय? 10 खोके मिळाले त्यांना पाहिजे, नेमका अर्थ काय हे तरी विचारा त्यांना.